Hello friends, today we are going to learn English workshop of unit number 1.4 Miss Slippery from standard 8th English. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 1.4 मिस स्लिपरी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1. Two different words are joined to form a new word with new meaning. Such words are called compound words. दोन भिन्न शब्द एकत्र जोडले गेल्यामुळे एक नवीन शब्द नवीन अर्थासह तयार होतो, त्या शब्दाला संयुक्त शब्द असे म्हणतात. Sometimes there is a hyphen between compound words. काही वेळेला कंपाऊंड वर्ड्स म्हणजेच संयुक्त शब्दामध्ये संयोग चिन्ह वापरले जाते. फॉर एक्झाम्पल, होमवर्क और काइंड हार्टेड. क्वेश्चन, पिक आउट सम कंपाऊंड वर्ड्स फ्रॉम द लेसन. प्रस्तुत पाठामधून काही संयुक्त शब्द शोधा. आन्सर: 1. नेव्हर एंडिंग. 2. नोटबुक. 3. वेल प्रिपेअर्ड. 4. high pitched. 5. classroom. 6. teacher's room. Next question. Question number 2a. Add the proper prefix to make the following words opposite in meaning. खाली दिलेल्या शब्दांना प्रिफिक्स म्हणजेच उपसर्ग जोडून खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द तयार करा. Answer: 1. obey, disobey. 2. sympathetic, unsympathetic. 3. honor, dishonor. 4. afraid, unafraid. 5. content, discontent. Next question. Question B. Add suffix to convert the following words to adjective forms. खालील शब्दांना सफिक्स म्हणजेच प्रत्यय जोडून त्यांचे विशेषणयुक्त रूप बनवा. आन्सर: लाफ, लाफिंग. फॉरगेट, फॉरगेटफुल. काउंट, काउंटेबल. मूव, मूवेबल. पनिश, पनिश्ड. थॉट, thoughtful. care, careful. fear, fearful. tear, tearful. joy, joyful. Next question. Question number 3. Find words or expressions from the story which are similar in meaning to. खाली दिलेल्या शब्दांचे समानार्थी शब्द पाठामधून शोधा. 1. very expensive means extravagant. 2. longing for means yearning. 3. could not remember at all means went blank. 4. constant means perpetual. 5. gather all one's courage means muster courage. 6. filled and increased in size means inflate. 7. paining badly means smarting. 8. forced to pay a big amount of money means pay through one's nose. Next question. Question number 4. Answer in short in your own words. खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात थोडक्यात उत्तरे द्या. Question number 1. The history teacher had asked them to memorize it. What? इतिहासाच्या शिक्षिकेने त्यांना तोंडपाठ करायला सांगितले होते. काय? Answer: the causes and effects of the battle of Panipat. 2. Sayali's new frock tore. How? सायलीचा नवा फ्रॉक फाटला. कसा? Answer: when Sayali fell and came tumbling down about 7 steps from the school stairs.
नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3. सायली हग्ड हिम टाइट. हू? सायलीने घट्ट मिठी मारली. कोणाला? आन्सर, हर यंगर ब्रदर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4. सायली वॉज कॉल्ड स्लिपरी. व्हाय? सायलीला घसरडी म्हणत. का? आन्सर, बिकॉज अदर्स स्लीप ऑन द वेट ग्राउंड बट सायली मॅनेजेस टू स्लीप इव्हन ऑन ड्राय लँड. 5. टीचर टोल्ड सायली टू मीट हर इन द टीचर्स रूम. व्हेन? शिक्षिकेने सायलीला शिक्षक रूम मध्ये भेटायला सांगितले. कधी? आन्सर, व्हेन सायली केम लेट अँड द टीचर वॉज इन द क्लासरूम. नेक्स्ट क्वेश्चन 6. टीचर आस्क्ड सायली टू कॅरी द नोटबुक्स. व्हेअर? शिक्षिकेने सायलीला वह्या घेऊन जायला सांगितल्या. कोठे? आन्सर, टू द टीचर्स रूम. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. डिवाइड द क्लास इंटू ग्रुप्स विथ द हेल्प ऑफ युअर टीचर. तुमच्या शिक्षकांच्या मदतीने वर्गाची 2 गटात विभागणी करा. अँड कन्व्हर्ट द स्टोरी इनटू अ स्किट. आणि मिस स्लिपरी या गोष्टीचे प्रहसनात रूपांतर करा. Each group can take up one part of the story and later combine both the parts. प्रत्येक गटाने गोष्टीचा एक भाग घ्यायचा आहे आणि नंतर दोन्ही भाग जुळवायचे आहेत. मेन्शन द फॉलोइंग इन युअर कंप्लीशन. आणि पुढील मुद्द्यांचा तुमच्या संग्रहात उल्लेख करा. प्रेझेंट द स्किट इन युअर क्लास. आणि तुमचे प्रहसन तुमच्या वर्गात सादर करा. बघा मुद्दे कोणकोणते आहेत. अ न्यू टायटल, सीन्स, कॅरेक्टर्स, डायलॉग्स, एंट्री आणि एक्झिट या मुद्द्यांचा तुमच्या प्रहसनामध्ये म्हणजे नाटकामध्ये उपयोग करायचा आहे. ही ॲक्टिव्हिटी जी आहे मित्रांनो ती तुम्हाला वर्गात सादर करायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6. व्हॉट एक्सप्रेशन्स डज अ पर्सन यूज इन द फॉलोइंग सिच्युएशन्स. एखादी व्यक्ती पुढील प्रसंगामध्ये कोणकोणते उद्गार वापरेल. 1. When a person gets a sudden fright. जेव्हा एखादी व्यक्ती अचानक खूप घाबरते. आन्सर, 1. Oh my God. 2. Oh dear. 2. When a person is very nervous. जेव्हा एखादी व्यक्ती चिंताग्रस्त होते. आन्सर, 1. Butterflies in my stomach. 2. Bundle of nerves. 3. When a person is tensed. जेव्हा एखादी व्यक्ती तणावग्रस्त होते. आन्सर, 1. Under a lot of pressure. 2. Stressed out. 4. When a person is very happy. जेव्हा एखादी व्यक्ती खूप आनंदी असते. आन्सर, 1. On a cloud 9. 2. Awesome. 3. Happy as a clam. 5. When a person is very confident. जेव्हा एखादी व्यक्ती खूप आत्मविश्वासू असते. आन्सर, 1. Will not let you down. 2. Why not me. And 3. I am damn sure. Next 6. When a person is very angry. जेव्हा एखादी व्यक्ती खूप रागावलेली असते. आन्सर, 1. No hard feelings. 2. Pissed off. 3. To bite someone's head. 7. When a person is very sad. जेव्हा एखादी व्यक्ती खूप दुःखी असते. आन्सर, 1. Lump in the throat. 2. Feeling blue or to have the blues. 3. On pins and needles. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 1.4 मिस स्लिपरी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.